नमस्कार, मी स्वप्नील डोलपे. आपण आज अजून एका नवीन विषयावर बोलणार आहोत. आपला मागचा व्हिडिओ आपण टाइम शेड्यूलवर केलेला, त्याच्यानंतर प्रोजेक्ट म्हणजे काय ह्याच्यावर पण आपण व्हिडिओ केले. आजचा व्हिडिओ आपण मेथड कशी स्टडी करायची ह्याच्यावर बोलणार आहोत. टाइम स्टडी केल्यानंतर आपण टाइम स्टडीमध्ये एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली की टाइम स्टडीमध्ये आपण प्रत्येक जी काही ऍक्टिव्हिटी आहे जो आपला ऑपरेटर किंवा वर्कर करतो ती ऍक्टिव्हिटीची आपण इलिमेंटल ब्रेकडाऊन करतो, म्हणजे लहान लहान ऍक्टिव्हिटी त्याचं आपण ब्रेकडाऊन करतो. तर ती ऍक्टिव्हिटी बरोबर आहे का नाही आणि कस्टमर आपल्याला ती ऍक्टिव्हिटी करण्यासाठी पे करतोय का नाही ह्याच्यासाठी आपण मेथड स्टडी करावी लागते. तर मेथड स्टडी करत असताना आपण 7 वेगवेगळ्या पार्टवर काम करत असतो. आता 7 वेगवेगळे पार्ट कुठले? सर्व साधे सोपे पार्ट आहेत. सगळ्यात महत्वाचं मी 7 पार्ट तुम्हाला आता सांगेन आणि त्यात प्रत्येक पार्टवर आपण म्हणजे त्यात नेमका अर्थ काय दडला हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. तर 7 पार्ट म्हणजे सगळ्यात पहिला सिलेक्ट, त्याच्यानंतर एक्झामिन, त्याच्यानंतर इव्हॅल्युएट, त्याच्यानंतर डेव्हलप, त्याच्यानंतर डिफाईन, त्यानंतर इन्स्टॉल किंवा इम्प्लिमेंट आणि सगळ्यात शेवटी मेंटेन. ह्यात 7 स्टेप मी तुम्हाला आता सांगितल्या. आता त्यातली पहिली स्टेप सिलेक्ट. तुम्ही कुठला पार्ट, कुठला प्रोडक्ट किंवा कुठली प्रोसेस स्टडी करण्यासाठी घेणार आहात ही प्रोसेस व्यवस्थित तुम्ही सिलेक्ट करायची, सगळ्यात महत्वाचं. त्याच्यानंतर दुसरी, सिलेक्ट करत असताना तुम्हाला प्रोसेस, प्रोडक्ट किंवा तुमचा जॉब सिलेक्ट करत असताना तो मोस्ट रनिंग पार्ट आहे का. त्याच्यानंतर 80% तुमच्या कंपनीतला जो सेटअप आहे त्या 80% सेटअपमधनं तो पार्ट फिरतो आहे का, म्हणजे 80% प्रोसेसमधनं तो पार्ट जातो आहे का. ह्या गोष्टी तुम्ही ग्राह्य धरून तुम्ही जॉब किंवा पार्ट किंवा प्रोसेस सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर दुसरा एक्झामिन. आता एक्झामिन म्हणजे नेमकं काय की तुम्हाला फक्त ऑब्झर्व करायचं आहे आणि त्यातला थोडाफार डेटा कॅल्क्युलेट करायचा आहे. तुम्ही जी प्रोसेस, तुम्ही जो पार्ट स्टडीसाठी घेतलेला आहे त्याच्यासाठी तुम्हाला डेटा एक्झामिन करायचा आहे. ते म्हणजे तुम्ही ती ऍक्टिव्हिटी व्हॅल्यू ऍडेड आहे का नॉन व्हॅल्यू ऍडेड आहे ह्या गोष्टींमध्ये तुम्ही हे एक्झामिनेशन करू शकता. तर व्हॅल्यू ऍडेड म्हणजे ह्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला भविष्यात करून पाठवेनच. व्हॅल्यू ऍडेड गोष्टी म्हणजे ज्याच्यासाठी आपण आपल्याला कस्टमर पे करतो आणि नॉन व्हॅल्यू ऍडेड गोष्टी म्हणजे ज्याच्यासाठी आपल्याला कस्टमर पे करत नाही. तर आपण जाऊया पुढे. इव्हॅल्युएट. तुम्ही ही प्रोसेस इव्हॅल्युएट कशी करायची. आता इव्हॅल्युएट करत असताना त्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला, त्या प्रत्येक प्रोसेसला तुम्ही व्हाय हा क्वेश्चन विचारला तर तुमची ही सगळी प्रोसेस तुम्ही परत एकदा रिवाइज करू शकता. आणि जनरली हा व्हाय विचारत असताना जो ऑपरेटर किंवा जो वर्कर तिथे काम करतोय त्याच्याबरोबर जर तुम्ही कोऑर्डिनेट केला आणि त्याच्याबरोबर ही मेथड स्टडी केला किंवा इव्हॅल्युएट केला तर तुम्हाला जास्त सोपं जाईल. त्याच्यानंतर डेव्हलप. आता डेव्हलप म्हणजे काय, आपण जे काही डेटा गोळा केलेला आहे आणि इव्हॅल्युएट केलेला आहे म्हणजे अनालिसिस केलेला आहे त्याच्याबरोबर आपल्याला नवीन मेथड एक डेव्हलप करायची असते की ह्याच्यापेक्षा ही सोपी मेथड आहे आणि त्या केलेल्या डेव्हलप मेथडमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. त्याच्यानंतर डिफाईन. आता मेथड डिफाईन करत असताना किंवा नवीन प्रोसेस डिफाईन करत असताना तुम्हाला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरची गरज आहे. त्याचा पण व्हिडिओ आपण भविष्यात करणारच आहोत. तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर ही तुम्ही नवीन डिफाईन करायची. त्याच्यानंतर इन्स्टॉल किंवा इम्प्लिमेंट. जी काही डिफाईन केलेली एसओपी आहे किंवा डिफाईन केलेली मेथड आहे ती तुम्ही ऍक्च्युली तिथं शॉप फ्लोअरला जाऊन इम्प्लिमेंट करायची. आपण स्वतःही ती इम्प्लिमेंट करत असताना त्यात आपला सहभाग असणं गरजेचं आहे. भले आपण सुपरवायझर असलो, इंजिनियर असलो किंवा एचओडी असलो तरी तुमचा ऍक्च्युअल तिथे इम्प्लिमेंट करत असताना सहभाग सगळ्यात महत्वाचा असतो, कारण त्याच्यावरच तुमची एसओपी बरोबर आहे का नाही हे ठरतं. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा पार्ट म्हणजे मेंटेन. जी तुम्ही एसओपी डिफाईन केलेली आहे, जी मेथड नवीन डिफाईन केलेली आहे ज्याच्यामुळे तुमचा सायकल टाइम वाचेल किंवा मॅन्युअल ऍक्टिव्हिटी वाचतील किंवा त्यांचे स्ट्रेस वाचतील, तर ही जी तयार केलेली नवीन मेथड आहे ही तुम्ही मेंटेन ठेवायची आहे एसओपी बरोबर एक चेकलिस्ट तयार करून, जेणेकरून ती लोक सवय लागोपर्यंत त्या गोष्टी व्यवस्थित त्या एसओपी प्रमाणे करतायत का नाहीत हे बघणं यात गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मेथड स्टडीवर बघितला. ह्याचा पुढचा व्हिडिओ आपण अजून नवीन टूल्स अँड टेक्निक्सवर करणार आहोत. पण ह्यासाठी तुम्ही टाइम स्टडीचा आधार घेऊ शकता, बेस घेऊ शकता आणि त्याच्यावरनं तुम्ही मेथड स्टडी आपली करू शकता. धन्यवाद.